शासकीय नोकरीतील पदोन्नत्यांचं आरक्षण रद्द करण्यात आलं असून सर्वोच्च न्यायालयात राज्य सरकारनं योग्य भूमिका न बजावल्यानं हे आरक्षण रद्द झालंय। तर ओबीसी समाजाचे आरक्षण संपुष्टात आणण्यासाठी या सर्व बाबींचा निषेध करण्यासाठी आणि आरक्षण रद्द करण्यास कारणीभूत असलेल्यांवर ॲट्रोसिटीनुसार गुन्हे दाखल करावेत। तसंच आरक्षण मंत्रिगट समितीचा अध्यक्ष मागासवर्गीय असावा, नवीन कामगार कायदा रद्द करावा, परदेशी शिष्यवृत्तीची उत्पन्न मर्यादा वाढवावी आणि खासगी विद्यापीठात विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती तसंच फ्री शिफ्ट लागू करावी, सरकारी कंपन्या, बँका, विविध विभागांचं खासगीकरण आणि कंत्राटीकरणही बंद करावं, तेथे आरक्षण लागू करावं यांसह विविध मागण्यांसाठी सामाजिक संघटना एकत्रित येऊन घोषणाबाजी करून बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आरक्षण हक्क कृती समितीच्या नेतृत्वाखाली धरणे आंदोलन करण्यात आलंय। दरम्यान यावेळी राज्यातील 120 हून अधिक सामाजिक संघटनांचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते। नमस्कार, आज आम्ही सर्व संघटनेचे मिळून इथे मागासवर्गीय संघटना मिळून या ठिकाणी धरणे आंदोलन करतोय। बुलढाण्यामध्ये मोर्चाला परवानगी नाकारली होती, मुंबई अमरावती सगळ्या ठिकाणी मोर्चे निघत आहेत। आज जो 7 मेचा शासनाने जी आर काढलेला आहे ज्यामध्ये मागासवर्गीयांना पदोन्नतीमध्ये आरक्षण आधी मिळत होतं, या 7 मे 2007 जी आरमुळे हे आरक्षण नाकारलेलं आहे। हा पदोन्नतीमध्ये आरक्षण हा मागासवर्गीयांचा अधिकार आहे, भारतीय संविधानाने दिलेला अधिकार, तो नाकारला गेलेला आहे। त्या विरोध हे आज आंदोलन आहे, सरकारला जागे करण्यासाठी आंदोलन आहे की मागासवर्गीयांनासुद्धा हक्क मिळावे यासाठी हे या सर्व संघटना मागासवर्गीय संघटना एकत्र या ठिकाणी आलेले आहेत आणि आम्ही धरणे आंदोलन करून माननीय जिल्हाधिकारी साहेबांना आज निवेदन देणार आहोत। 7 मे 2007 जो अन्यायकारक जी आर मागासवर्गीयांच्या विरोधात काढलेला आहे हा जी आर शासनाने त्वरित रद्द करावा ही आमची मुख्य मागणी आहे। सर्वांना नमस्कार, मी रमेश घेवंदे, सेवानिवृत्त अपर जिल्हाधिकारी। आज शासनानं जो 7 मेचा जी आरला स्थगिती दिली, त्यामुळं मागासवर्गाला जे हक्काचं 33% प्रमोशनचा जो अधिकार होता तो डावाला गेला। हा जवळपास 2017 पासून मागासवर्गीय कर्मचाऱ्याला कोणत्याही याच्यामध्ये कॅडरमध्ये कोणतंही प्रमोशन मिळत नाही आहे आणि ज्याला अगोदर प्रमोशन मिळालेलं आहे त्यालासुद्धा मिरिटमध्ये जर याच्यावर जर समोर असला ज्येष्ठता यादीमध्ये तरीसुद्धा त्याला प्रमोशन दिल्या जात नाही आहे। त्यामुळं हा मागासवर्गीय कॅडरवर अन्याय करणारा शासन निर्णय आहे, तो रद्द व्हावा या दृष्टिकोनातून आज आक्रोश मोर्चा राज्यस्तरावर आरक्षण हक्क समिती स्थापन झाली आहे। त्यांच्या आदेशानुसार आज सर्व महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर हा आक्रोश मोर्चा असं मोर्चाला परवानगी नसल्यामुळं आज धरणे देऊन त्यांना सर्व जिल्हाधिकारी महोदयांना निवेदन देण्यात येणार आहे। त्यामध्ये 7-8 मागण्या आहेत। पहिली मागणी, मेन जी मागणी आहे, हा प्रमोशनचाच मुद्दा आहे। इतरही आणखी मागण्या आहेत, ओबीसीच्या आरक्षणासंबंध संदर्भातला मुद्दा आहे, इतरही बरेच मागण्या आहेत, त्याचं आपल्याला निवेदन देण्यात येईल।